महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुका प्रथमच पॅनल पद्धतीने होणार असून या निवडणुकीसाठीचे आरक्षण आज जाहीर करण्यात आले. 44 पॅनलमधून 67 जागा महिलांसाठी राखीव करण्यात आल्या आहेत. शासनाच्या आदेशानुसार आज सोडतीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आल्यानंतर इच्छुकांची धडधड वाढली होती. KDMC आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या आदेशानुसार निवडणूक विभागाने सोडतीचा कार्यक्रम जाहीर केला. मात्र लोकसंख्येच्या निकषानुसार अनुसूचित जाती जमाती आणि 42 महिलांच्या जागा आधीच आरक्षित करण्यात आल्या होत्या, तर उर्वरित रिक्त जागांमधून सोडतीने महिलांचे आरक्षण जाहीर करण्यात आले. तर 58 प्रभाग सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित असून या प्रभागातून महिला आणि पुरुषांना देखील निवडणूक लढवता येणार आहे. तर आता सोडत झाल्यानंतर पॅनल पद्धतीमुळे सत्ताधारी शिवसेनेला याचा फायदा होईल असे जाणकारांचे आणि राजकीय अभ्यासकांचे मत आहे. पुरुषांकरता किती ओपन पडले काय सांगा? आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्यासाठी महिलांच्या राखीव प्रभागांसाठी आज आरक्षणाची सोडत होती. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 7 महिलांच्या प्रभागासाठी सोडत होती, जमातीसाठी 2 आणि सर्वसाधारण महिलांसाठी 58 असं एकूण 67 महिलांच्यासाठीच्या हा आरक्षणाची सोडत होती. उर्वरित ज्या जागा आहेत त्या पुरुषांकरता किती जागा आहेत काय सांगा? उर्वरित सर्व जागा ह्या ज्या महिलांसाठी राखीव नाहीत त्या पुरुषांसाठी आहेत. आरक्षण जर कोणाची हरकती असतील आजच्या आरक्षणाच्या सोडतीच्या बद्दल तर 1 ते 6 जून ही हरकतीसाठीची मुदत आहे. या दरम्यान आपण आपली लेखी हरकत निवडणूक कार्यालयामध्ये दाखल करू शकतो. अनेक नागरिकांना नाही, हे आरक्षणाच्यासाठी फक्त अ ब क आणि ड असा प्रकार केलेला आहे, याच्यामध्ये बॉर्डरचं आरक्षण नसणार आहे. नक्की ह्याचा कोणाला फायदा आहे? KDMC मध्ये यंदा प्रथमच पॅनल पद्धतीने निवडणूक होते. पॅनल पद्धतीमुळे अनेक प्रभागांमध्ये 2-2 महिला आरक्षण पडलेली आहेत आणि ह्या महिला आरक्षणाचा सेनेला फायदा होणार आहे. भाजपला काही प्रमाणात म्हणजे जेवढ्या जागा त्यांना मागच्या वेळेस होत्या तेवढ्या पुन्हा मिळवताना अनेक कसरत करावी लागेल, त्यांना थोडाफार फटका बसेल. मनसेचं जर आपण बघितलं तर मनसेला मागच्या वेळेस 10 जागांवर यश मिळवता आलेलं होतं, त्यांची परिस्थिती सध्या तशीच राहील. काँग्रेस राष्ट्रवादीला याचा फटका बसू शकतो. तसेच जर आपण विचार केला तर राजकीय गणित समजा पुढे बदलली तर परिस्थिती वेगळी पण असू शकते. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण. महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.